Good afternoon, everybody. In last video lecture, we have started physical trends in elemental properties. Okay, two properties we have seen: atomic radius and ionic radius. And I have given some homework on that topic. Okay, I hope तुम्ही तो homework complete केला असेल. ज्यावेळेस साइड बाय साइड तुम्ही होमवर्क कम्प्लीट करता किंवा त्याचं रिडिंग करता त्यावेळेस परफेक्ट ती कॉन्सेप्ट आपल्या डोक्यात बसते. त्यामुळे रेग्युलर स्टडीच्या टच मध्ये राहणं आणि रेग्युलर रिडिंग करणं ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे, राईट? ओके, तर आता रिमेनिंग फिजिकल ट्रेंड्स बघूया इन एलिमेंटल प्रॉपर्टीज. फिजिकल ट्रेंड्स म्हणजे काय? तर रेग्युलर व्हेरिएशन. इलेमेंटल प्रॉपर्टीज मध्ये होणारं रेग्युलर व्हेरिएशन. मग कोणत्या फिजिकल प्रॉपर्टीज? तर ऑलरेडी आपण ऍटोमिक रेडियस, आयोनिक रेडियस बघितलेला आहे. ओके, टुडे विल सी द आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. ओके, आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. आयसो मीन्स व्हॉट? आयसो म्हणजे सेम. इलेक्ट्रॉनिक म्हणजे काय? सेम इलेक्ट्रॉन्स. ओके, तर आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस म्हणजे काय? तर अन ॲटम or ion contain the same number of electrons are called isoelectronic species. I will write here definition. An atom or ion contain the same number of electrons. An atom or ion contain the same number of electrons. Same number of electrons is called isoelectronic species. It's called isoelectronic species. Isoelectronic species. Okay. Isoelectronic species म्हणजे काय? An atom or ion contain the same number of electrons is called isoelectronic species. For example, sodium, magnesium, aluminium. Okay, 11, 12, 13 असे ॲटॉमिक नंबर आहेत. म्हणजे सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत याच्यामध्ये. ओके, म्हणजे सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स कसे? फॉर एक्झाम्पल, सोडियमचा ॲटॉमिक नंबर 11 आहे. सोडियमचा ॲटॉमिक नंबर काय आहे? 11 आहे. मग याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन 1s2, 2s2, 2p6. ओके, 6 4 10 झाले. 3s1 असं त्याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन आहे. 3s1. मी मॅग्नेशियमचं घेतलं. मॅग्नेशियमचा ॲटॉमिक नंबर 12 आहे. ओके, याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन 1s2, 2s2, 2p6, 3s2. ओके, 3s2 असं इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन. म्हणजे याच्यामध्ये मॅक्सिमम इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते किती आहेत बघा. याच्यामध्ये 2 4 6, 6 4 10 1 11. शेवटचा एस सेल मध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे. म्हणजे 10 इलेक्ट्रॉन तर तिन्ही स्पेसिस मध्ये सेम राहतील. 2 हे 4, 6 4 10 आणि 2 12. शेवटची शेल तुम्ही कन्सिडर करू नका, पण इथपर्यंत जर तुम्ही कन्सिडर केलं तर तुम्हाला नंबर ऑफ इलेक्ट्रॉन सेम दिसतील तिन्ही स्पेसिस मध्ये. म्हणून त्याला आपण आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस म्हणतो. ओके, सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम have the same electrons equal to 10. किती इलेक्ट्रॉन्स त्यांच्यामध्ये सेम आहेत या 3 स्पेसिस मध्ये? तर 10 इलेक्ट्रॉन्स सेम आहेत. हेन्स दे आर आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. आणि म्हणून त्याला आपण काय म्हणतो? आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस म्हणतो. इज इट क्लिअर? आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस म्हणजे काय? अन ॲटम असू देत किंवा आयन म्हटलं की त्या ॲटमवरती पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह चार्ज असतो. पॉझिटिव्ह आयन किंवा निगेटिव्ह आयन. अन ॲटम or ion contain the same number of electrons is called isoelectronic species. Okay, for example, sodium, magnesium, aluminium. Aluminiumचं मी लिहिलं नाही. ॲल्युमिनियमचं सुद्धा इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन असंच येणार. ओके, तर सोडियमचा ॲटॉमिक नंबर 11 आहे, मॅग्नेशियमचा 12 आहे, ॲल्युमिनियमचा 13 येणार आहे. ओके, इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन कसं लिहिलं आपण? 1s2, 2s2, 2p6, 3s1. इथपर्यंत इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन तिन्ही स्पेसिस मधलं काय असणार आहे? सेम असणार आहे. ओके, तर 3s मधून इलेक्ट्रॉन कुठं जातो? 3p मध्ये. बघा आपण बघूया ॲल्युमिनियमचं सुद्धा. ॲल्युमिनियमचा ॲटॉमिक नंबर 13, 1s2, 2s2, 2p6.
ओके 3s2 3p1 3s2 3p1 ओके 3s2 3p1 बरोबर. हे 2 आणि 2 4 6 आणि 4 10 2 12 आणि 1 13 बरोबर. म्हणजे इथपर्यंत इलेक्ट्रॉन तुम्हाला काय दिसत आहेत, सेम दिसत आहेत ना सगळीकडे. इथं 10 इलेक्ट्रॉन, इथं 10 इलेक्ट्रॉन, इथं 10 इलेक्ट्रॉन, आणि म्हणून या स्पेसिसला आपण आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस म्हणतो. बरोबर. आयसो म्हणजे काय, सेम, आणि इलेक्ट्रॉन्स सेम. इलेक्ट्रॉनिक म्हणजे काय, इलेक्ट्रॉन सेम इलेक्ट्रॉन असणाऱ्या स्पेसिस. मग सोडियम, मॅग्नेशियम, अल्युमिनियम दे आर कॉल्ड आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. त्यांना आपण काय म्हणतो, आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. ओके, सो आय विल रब दिस. Isoelectronic species have the same number of electrons and same configuration. Isoelectronic species. Isoelectronic species have. Isoelectronic species. Isoelectronic species have same electrons. Isoelectronic species have same electrons. Have same electrons and same configuration. आता इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन दिले ना, ते सुद्धा कसं होतं, सेम इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन किंवा सेम कन्फिग्युरेशन. ओके, सेम कन्फिग्युरेशन. As the atomic number increases, nuclear charge also increases. जसा ऍटॉमिक नंबर वाढलेला दिसेल तसा न्यूक्लिअर चार्ज सुद्धा इन्क्रीज होतो. ऍज अ ऍटॉमिक नंबर इन्क्रीजेस, ऍज अ ऍटॉमिक नंबर इन्क्रीजेस, ऍज अ ऍटॉमिक नंबर इन्क्रीजेस, न्यूक्लिअर चार्ज ऑल्सो इन्क्रीजेस. न्यूक्लिअर चार्ज ऑल्सो इन्क्रीजेस. ओके, न्यूक्लिअर चार्ज ऑल्सो इन्क्रीजेस. न्यूक्लिअर चार्ज एक्झर्ट्स ग्रेटर न्यूक्लिअर अट्रॅक्शन. मग न्यूक्लिअर चार्ज काय करणार आहे, आउटरमोस्ट सेल आणि न्यूक्लियस यांच्यामधलं अट्रॅक्शन वाढणार आहे. कारण न्यूक्लियस मध्ये काय झाले तर चार्जेस वाढले, त्यामुळं ऑटोमॅटिकली त्यांच्यामधलं अट्रॅक्शन वाढलं. ओके, न्यूक्लिअर चार्ज एक्झर्ट ग्रेटर अट्रॅक्शन. चार्ज एक्झर्ट greater attraction. Hence atomic size of isoelectronic species. atomic size त्यालाच तुम्ही atomic radius पण म्हणू शकता. atomic radius किंवा atomic size both have same meaning, right? Okay, hence atomic size. जेव्हा न्यूक्लिअर अट्रॅक्शन इन्क्रीज होत आहे, न्यूक्लिअर चार्ज कसा वाढतोय तर ऍटॉमिक नंबर इन्क्रीज होतोय म्हणून. ऍज अ ऍटॉमिक नंबर इन्क्रीजेस, न्यूक्लिअर चार्ज ऑल्सो इन्क्रीजेस. आणि इन्क्रीज झालेला न्यूक्लिअर चार्ज मग काय करतो तर न्यूक्लिअर चार्ज एक्झर्ट ग्रेटर अट्रॅक्शन तो वाढवतो. एक्झर्ट ग्रेटर अट्रॅक्शन. हेन्स ऍटॉमिक साईज ऑफ आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस. atomic size of isoelectronic species decreases. Isoelectronic species decreases as the atomic number increases. As the atomic number increases. As the atomic number increases. जसा तुमचा atomic number वाढेल तसं काय होणार आहे तर ह्या आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिसची जी ऍटॉमिक रेडियस आहे किंवा ऍटॉमिक साईज आहे ती डिक्रीज होणार आहे. इज इट क्लिअर? ओके, ऍटॉमिक मी काय सांगितलं, आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस म्हणजे काय. ओके, an atom or ion contain the same number of electrons are called किंवा is called isoelectronic species. Sodium, magnesium, aluminum, these are the isoelectronic species because they contain, त्यांच्यामध्ये काय आहे तर because they contain same number of electrons equal to 10, hence they are isoelectronic species. ओके, आता याची आणखी कारण आहेत तर isoelectronic species have a same
इलेक्ट्रॉन्स. आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस मध्ये सेम इलेक्ट्रॉन्स असतात अँड सेम कन्फिग्युरेशन असतं, इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन. ओके. ऍज अ ॲटॉमिक नंबर इन्क्रीजेस, जसा ॲटॉमिक नंबर इन्क्रीज होईल तसं न्यूक्लिअर चार्ज सुद्धा इन्क्रीज होणार आहे. मग इन्क्रीज झालेला जो न्यूक्लिअर चार्ज आहे, दॅट न्यूक्लिअर चार्ज एक्झर्ट greater attraction, hence atomic size of isoelectronic species decreases as a atomic number increases. जसा atomic number वाढेल तशी isoelectronic species ची atomic radius decrease होईल. ओके, सो आय होप समजलं असेल. विल कम टू द नेक्स्ट पॉइंट. Next point is ionization enthalpy. It is also very important. Ionization enthalpy. ओके, हा वर्ड तुमच्यासाठी नवीन आहे. एन्थाल्पी मीन्स एनर्जी. एन्थाल्पी मीन्स एनर्जी. ओके. आयोनायझेशन एन्थाल्पी म्हणजे काय? ओके, तर अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह an electron from the isolated gaseous atom in its ground state is called ionization enthalpy. मी आधी definition लिहिते, then I will explain. Okay, the amount of energy required, the amount of energy, the amount of energy required to remove an electron, required to remove an electron. Okay, the amount of energy required to remove an electron from the isolated gaseous atom, in its ground state, is called ionization enthalpy. ओके, बघा आयोनायझेशन एन्थाल्पी म्हणजे काय? आयोनायझेशन, आयो मीन्स आयन्स, आयोनायझेशन म्हणजे आयन किंवा एखादा इलेक्ट्रॉन रिमूव्ह होण्यासाठी लागणारी एनर्जी. राईट. द अमाउंट ऑफ एनर्जी required to remove an electron from the isolated gaseous atom in its ground state is called ionization enthalpy or ionization energy. ओके, म्हणजे जो तुमचा गॅसियस ऍटम आहे, X इज द गॅसियस ऍटम, मग या गॅसियस ऍटम पासून एखादा इलेक्ट्रॉन रिमूव्ह होण्यासाठी लागणारी जी एनर्जी आहे, दॅट इज कॉल्ड आयोनायझेशन एन्थाल्पी. एक्स काय आहे? एक्स गॅसियस ऍटम आहे. एक्स काय आहे? गॅसियस ऍटम आहे. मग या गॅसियस ऍटम पासून एखादा इलेक्ट्रॉन रिमूव्ह होतोय. ओके, या गॅसियस ऍटम पासून एखादा इलेक्ट्रॉन काय होतोय? रिमूव्ह होतोय. आणि रिमूव्ह होण्यासाठी लागणारी जी एनर्जी आहे इज कॉल्ड आयोनायझेशन एन्थाल्पी. त्याला आपण काय म्हणतो? आयोनायझेशन एन्थाल्पी असं म्हणतो. ओके, तर आयोनायझेशन एन्थाल्पी कशाने आपण इंडिकेट करतो? याला कॅपिटल डेल्टा म्हणायचं. एच म्हणजे हीट. ओके, आणि पूर्ण डेल्टा एच हे जे सिम्बॉल आहे ते एन्थाल्पीचं सिम्बॉल आहे, एनर्जीचं सिम्बॉल आहे. ओके, आयोनायझेशन लिहिलेलं आहे म्हणून इथं स्मॉल आय मी सफिक्स लिहिते, आय आणि इथं एच. ओके, सिंगली डेल्टा एच म्हणजे काय? डेल्टा एच म्हणजे काय हो? एन्थाल्पी. डेल्टा एच म्हणजे काय?
एन्थाल्पी एनर्जी आणि डेल्टा आय एच म्हणजे काय आयोनायझेशन एन्थाल्पी. I stands for ionization. Delta H stands for enthalpy. Enthalpy means energy, right? So इथं आपण डेल्टा आय H1 म्हणूया फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी किंवा नंतर सांगते मी फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. इथपर्यंत समजलं का की आयोनायझेशन एन्थाल्पी म्हणजे काय? हा तुमचा गॅसियस ऍटम आहे, राईट ना? हा काय आहे तुमचा गॅसियस ऍटम आहे. या गॅसियस ऍटम पासून एखादा इलेक्ट्रॉन रिमूव्ह होण्यासाठी लागणारी जी एनर्जी आहे ती एनर्जी म्हणजेच काय आयोनायझेशन एन्थाल्पी. द अमाउंट ऑफ एनर्जी इज रिक्वायर्ड टू रिमूव्ह an electron from the isolated gaseous atom in its ground state is called ionization enthalpy. आता इथे याला मी डेल्टा आय H1 असं म्हणते. ओके, फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. याला काय म्हणायचं फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. आणि ही जी आयोनायझेशन एन्थाल्पी आहे तर आयोनायझेशन एन्थाल्पी इज एक्सप्रेस्ड इन आयोनायझेशन एन्थाल्पी. आयोनायझेशन एन्थाल्पी इज expressed in kilojoule per mole. Is expressed in kilojoule per mole. Okay. Ionization enthalpy is always positive. आयोनायझेशन एन्थाल्पी नेहमी काय असते तर आयोनायझेशन एन्थाल्पी इज ऑलवेज पॉझिटिव्ह. इज ऑलवेज पॉझिटिव्ह. ओके, इज ऑलवेज पॉझिटिव्ह. इथं जर मी नुसतं डेल्टा आय एच म्हटलं तर त्याला तुम्ही काय म्हणणार आयोनायझेशन एन्थाल्पी. मी डेल्टा आय H1 असं म्हटलं तर तुम्ही काय म्हणणार फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. डेल्टा आय H2 म्हटलं तर सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी. इज इट क्लिअर? ओके, सो आयोनायझेशन एन्थाल्पी is expressed in kilojoule per mole. Okay, ionization enthalpy is always positive. आयोनायझेशन एन्थाल्पी ही नेहमी काय असणार आहे पॉझिटिव्ह असणार आहे. ओके, तर आता आपण फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी आणि सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी बघूया. फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी मग ती कशी आपण इंडिकेट करणार फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी डेल्टा आय H1 फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. ओके, एक्स गॅसियस ऍटम आहे त्याच्यापासून एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह होतोय. ओके, सो एक्स प्लस इलेक्ट्रॉन ई मायनस. ओके, डेल्टा आय H1 first ionization enthalpy. The amount of energy required to remove one electron from the isolated gaseous atom in its ground state is called first ionization enthalpy. Okay, I will write here the amount of energy required to remove one electron कशापासून फ्रॉम दी आयसोलेटेड म्हणजे काय सेपरेट सिंगल ॲटम फ्रॉम दी आयसोलेटेड gaseous atom in its ground state is called
first ionization enthalpy is called first ionization enthalpy. It's called first ionization enthalpy. Right? फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी म्हणजे काय? एक इलेक्ट्रॉन ह्या गॅसियस ऍटम पासून किंवा ह्या गॅसियस ऍटम मधून एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह होण्यासाठी लागणारी एनर्जी म्हणजेच काय? तर फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. इज इट क्लिअर? ओके. सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी. सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी, it gives X2 plus gaseous atom, okay, plus electron E minus. It gives delta I H2, याला second ionization enthalpy म्हणायचं. The amount of energy required to remove electron from the positively charged species किंवा positively charged cation. ओके, बघा, किंवा 2 इलेक्ट्रॉन्स म्हटलं तरी चालेल. द अमाउंट ऑफ एनर्जी required to remove two electron from the positively charged gaseous cation, from the positively charged gaseous cation, in an element is called second ionization enthalpy. It's called second ionization enthalpy. ओके, सिंपल आहे. थोडासा वर्डिंग मी थोडंसं चेंज केलेलं आहे. ओके, द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह. ओके, द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह 2 इलेक्ट्रॉन म्हणजे 2 इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्यासाठी कुणापासून? या गॅसियस कॅटायन पासून. हा पॉझिटिव्हली चार्ज गॅसियस कॅटायन आहे ना, कारण त्याच्या डोक्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे. म्हणजे एनी स्पेसिस हॅव पॉझिटिव्ह चार्ज कॉल्ड कॅटायन, सपोज नेगेटिव्ह चार्ज असेल एनायन. ओके, सो 2 इलेक्ट्रॉन्स रिमूव्ह होण्यासाठी, ओके, द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह 2 electrons from the positively charged gaseous cation in an element is called second ionization enthalpy. And second ionization enthalpy is larger than first ionization enthalpy. Keep well in mind this statement. Okay, हे statement खूप important आहे की second ionization enthalpy is larger than first ionization enthalpy because the removal of electron remove होतोय कशापासून? Because the removal of electron from the positively charged cation. Therefore, second ionization enthalpy is larger than first ionization enthalpy. मी इथे लिहिते second ionization enthalpy is greater than first ionization enthalpy. हा I आहे. ओके, नाहीतर एखाद्याला वाटेल इथं मी 1 लिहिलाय, 1 नाही येतो. I stands for ionization, right? And delta H stands for enthalpy, means energy. Okay, so delta I H2 is greater than, means second ionization enthalpy is greater than first ionization enthalpy. Okay, is it clear? तर याच्यावरती सुद्धा बरेच वेळा क्वेश्चन विचारला जातो की एक्सप्लेन द टर्म फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी, सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी.
ओके. सो ऍट दी लास्ट म्हणजे मी एंडला 2-3 क्वेश्चन्स लिहूनच देईन. ओके. अजून एक आपला कंटेंट राहिलेला आहे याच्यातला, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. Okay, next point is electron gain enthalpy. Addition of electron. Addition of electron to an neutral gaseous atom results in the formation of anion is called electron gain enthalpy. आयोनायझेशन एन्थाल्पी मध्ये इलेक्ट्रॉन रिमूव्ह होण्यासाठी लागणारी एनर्जी. आता इथं उलट गेन एन्थाल्पी म्हणजे एनर्जी आपल्याला मिळवावी लागणारी, म्हणजे एखादा इलेक्ट्रॉन ऍड केल्यानंतर आपल्याला लागणारी एनर्जी. गेन एन्थाल्पी एनर्जी मिळवणं, गेन करणं. ओके, म्हणजे आता आपण इलेक्ट्रॉनची ऍडिशन करतोय. ओके, द एन्थाल्पी चेंज दॅट टेक्स प्लेस व्हेन अन इलेक्ट्रॉन इज ऍडेड. जेव्हा इलेक्ट्रॉन आपण ऍड करतोय कशामध्ये, व्हेन अन इलेक्ट्रॉन इज ऍडेड टू आयसोलेटेड गॅसियस ऍटम इन इट्स ग्राउंड स्टेट इज कॉल्ड इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. त्यालाच आपण काय म्हणतो, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी असं म्हणतो. Okay, I will write here definition. The enthalpy change takes place. The enthalpy change that takes place. The enthalpy change that takes place. That takes place when an electron is added. When an electron is added, when an electron is added, when an electron is added to isolated gaseous atom, added to isolated gaseous atom, isolated gaseous atom in its ground state, in its ground state is called, in its ground state is called electron gain enthalpy. त्यालाच आपण काय म्हणतोय, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. आता एन्थाल्पीचं सिंबल आपल्याला माहिती आहे, डेल्टा एच. इलेक्ट्रॉन गेन करतोय मग Eg, डेल्टा EgH. ओके, इलेक्ट्रॉन दिस इज स्मॉल Eg, E आणि G आहे कारण इलेक्ट्रॉन गेन करतोय. E स्टँड्स फॉर इलेक्ट्रॉन, G फॉर गेन. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी डेल्टा Eg. It is denoted by delta EgH. Okay, it is expressed in mole, kilojoule per mole. It is expressed in kilojoule per mole. It is expressed in kilojoule per mole. Kilojoule per mole. Okay, आता बघा, द एन्थाल्पी चेंज. एन्थाल्पी म्हणजे एनर्जी बदलते. कधी बदलते, द एन्थाल्पी चेंज दॅट टेक्स प्लेस व्हेन, केव्हा, when an electron is added, जेव्हा इलेक्ट्रॉन ऍड होतो, when an electron is added
टू आयसोलेटेड गॅसियस ॲटम. जेव्हा एखादा इलेक्ट्रॉन आयसोलेटेड गॅसियस ॲटम मध्ये आपण ऍड करतो, ओके, सो इन इट्स ग्राउंड स्टेट इज कॉल्ड इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. म्हणजे आपण इलेक्ट्रॉन एनर्जी गेन करतोय इलेक्ट्रॉन ऍड करताना, त्याला काय म्हणायचं, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. ओके, एक्स हा आयसोलेटेड गॅसियस ॲटम आहे. ओके, तर या आयसोलेटेड गॅसियस ॲटम मध्ये एका इलेक्ट्रॉनची ऍडिशन होते. सो इट बिकम एनायन. तो काय तयार होणार आहे, एनायन तयार होणार आहे. तो सुद्धा कशामध्ये, गॅसियस स्टेट मध्येच आहे. ओके, याला आपण काय म्हणणार, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, समजलं. एक्स हा काय आहे, आयसोलेटेड गॅसियस ॲटम आहे. आयसोलेटेड म्हणजे सिंगल सेपरेट गॅसियस ॲटम आहे. एक्स हा आयसोलेटेड गॅसियस ॲटम आहे आणि याच्यामध्ये एका इलेक्ट्रॉनची ऍडिशन होते की जेव्हा एन्थाल्पी चेंज होते, जेव्हा एनर्जी चेंज होते, तेव्हा एक इलेक्ट्रॉन याच्यामध्ये ऍड होतो. म्हणजेच आपण तो आयसोलेटेड गॅसियस ॲटम एका इलेक्ट्रॉनला गेन करतोय, एनर्जी त्याच्याकडून मिळवतोय. सो दिस इज कॉल्ड इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. आय विल रिपीट दिस डेफिनेशन अगेन. द एन्थाल्पी चेंज that takes place when an electron is added to isolated gaseous atom in its ground state. In its ground state is called electron gain enthalpy. It is denoted by delta EGH. डेल्टा एच म्हटलं की नुसतं एन्थाल्पी, EG म्हटलं की इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. इट इज एक्सप्रेस्ड इन किलोजूल पर मोल. ती कशात आपण एक्सप्रेस करतो, किलोजूल पर मोल मध्ये. ओके, सो इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी मे बी पॉझिटिव्ह और नेगेटिव्ह. ओके, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी मे बी पॉझिटिव्ह, मे बी पॉझिटिव्ह और नेगेटिव्ह, मे बी पॉझिटिव्ह और नेगेटिव्ह. ओके, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ही पॉझिटिव्ह असेल किंवा कधी निगेटिव्ह असेल, डिपेंड्स अपॉन दी. हे कशावर डिपेंड असतं, डिपेंड्स अपॉन दी प्रोसेस ऑफ, डिपेंड्स अपॉन दी प्रोसेस ऑफ ऍडिंग इलेक्ट्रॉन, डिपेंड्स अपॉन दी process of adding electron is endothermic or exothermic. The process of adding electron, the process of adding electron is exothermic or endothermic, is exothermic or endothermic. ओके, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी म्हणजे काय, तर एक इलेक्ट्रॉन ह्या आयसोलेटेड गॅसियस ॲटम मध्ये एक इलेक्ट्रॉन किंवा एका इलेक्ट्रॉन एवढी एनर्जी गेन करण्यासाठी, म्हणजे एक इलेक्ट्रॉन ऍड केला म्हणजे थोडक्यात एनर्जी आपण गेन केली, त्यावेळी त्याच्यामध्ये एन्थाल्पी मध्ये एनर्जी मध्ये चेंज झाला. सो दिस इज कॉल्ड इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. थोडक्यात एक इलेक्ट्रॉन ऍड करण्यासाठी लागणारी एनर्जी. ओके, सो इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी मे बी पॉझिटिव्ह और निगेटिव्ह. हे मे बी पॉझिटिव्ह असेल किंवा नेगेटिव्ह असेल. मी इथं प्लस और मायनस लिहिते, प्लस और मायनस. इट मे बी पॉझिटिव्ह और निगेटिव्ह. डिपेंड्स अपॉन, हे कशावर डिपेंड असतं, तर डिपेंड्स अपॉन दी प्रोसेस ऑफ ऍडिंग इलेक्ट्रॉन, depends upon the process of adding electron is endothermic or exothermic. आता for example 17 group elements have high electron gain enthalpy. 17 group element म्हणजे काय, तर सगळे हॅलोजन फॅमिली, ऑल आर दी एनायन्स. ओके, सगळेच काय आहेत, एनायन्स आहेत, अशा आहेत एनायन. द स्पेसिस हॅव्हिंग नेगेटिव्ह चार्ज इज कॉल्ड एनायन. मग तुम्ही जर आपल्या पिरियोडिक टेबल मधला 17वा ग्रुप जर बघितला तर त्याच्यामधले सगळे हॅलोजन्स आहेत. अँड हॅलोजन्स आर इलेक्ट्रोनेगेटिव्ह. ते कशा आहेत, इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहेत. म्हणजेच ते इलेक्ट्रॉन काय करतात, गेन करतात. सो 17 ग्रुप एलिमेंट्स हॅव
हाय इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. इज इट क्लिअर? आज आपण 3 पॉइंट बघितलेत. आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस, आयोनायझेशन एन्थाल्पी, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. इज इट क्लिअर? ओके. होमवर्क. आणि मी कालच्या लेक्चर मध्ये सुद्धा सांगितलंय, होमवर्क हा त्या म्हणजे केमिस्ट्रीचा होमवर्क असेल तर केमिस्ट्रीच्याच डाऊटच्या ग्रुपवर तो आला पाहिजे. फिजिक्सचा असेल फिजिक्सच्या डाऊटच्या ग्रुपवर, मॅथ्सचा असेल मॅथ्सच्या डाऊटच्या ग्रुपवर. ओके. होमवर्क. होमवर्क आता तुम्ही म्हणाल याच्यावरतीच कंटेंट, पण याच कंटेंट वरती क्वेश्चन्स दिले जातात. पण डेली जर तीन चार क्वेश्चन्स मी देत असेल, ते तुम्ही रीड करत असाल, नुसत्या नोट्स काढू नका. लेक्चर बघायचं, दोनदा बघायचं लेक्चर. दोनदा बघितल्यानंतर काय समजतंय त्या आपण स्वतःच्या नोट्स काढायच्या आणि त्याच्यावरून संध्याकाळी तुम्ही जे काही क्वेश्चन्स दिले जातील त्या क्वेश्चनचे आन्सर्स हे मनानं लिहायचे. तर ज्यावेळी हा माझा टॉपिक संपेल त्यावेळी तुमचाही स्टडी करून तो टॉपिक संपला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही जर डेली प्रिपरेशन कराल तर तुमचा सिलेबस सुद्धा वेळेत स्टडी करून होईल. म्हणजे माझा टॉपिक संपला की तुमचाही तो टॉपिक स्टडी करून संपेल. ओके. सो फर्स्ट क्वेश्चन, एक्सप्लेन आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. एक्सप्लेन आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. Iso electronic species with example. Okay. Second, explain the term first ionization enthalpy. First ionization enthalpy second ionization enthalpy. Second ionization enthalpy. Second ionization enthalpy. Okay. Third question, define electron gain enthalpy. Electron gain enthalpy. ओके. 3 क्वेश्चन्स दिलेले आहेत, म्हणजे पूर्ण जो टॉपिक किंवा कंटेंट शिकवलाय त्याच्यावरती ओव्हरऑल, म्हणजे तुम्हाला सगळा रीड करावा लागणार, तेव्हा त्या क्वेश्चन्सचे तुम्ही आन्सर्स लिहू शकता. यू आर एबल टू राईट द आन्सर्स ऑफ दिस क्वेश्चन्स व्हेन यू आर डुईंग द स्टडी. ओके. सो आय होप सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तर हा होमवर्क सुद्धा तुम्हाला कम्प्लीट करायचा आहे. ओके. सो टुडे वी हॅव टू स्टॉप हिअर. थँक यू सो मच.